वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन। आज आपण बनवणार आहोत जीरा ताक। तर उन्हाळा चालू झाला आहे तर मस्त असं थंडगार जीरा ताक व्हायलाच हवं। तर जीरा ताक तयार करण्यासाठी मी इथे 2 ते 2.5 ग्लास ताक घेतलाय। तर याला मी 1 तास फ्रीज मध्ये ठेवलं होतं। तर आपल्याला गार असं ताक घ्यायचं आहे। आणि आता इथे घालणार आहे 1 टीस्पून काळं मीठ, आणि 1 टीस्पून रोस्टेड जीरा पावडर। आणि आता आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत। तर आपला मस्त असं इथे जीरा ताक तयार झाला आहे। तर उन्हाळा चालू झाला आहे तर जीरा ताक तर व्हायलाच हवं। मस्त असं आपलं इथे जीरा ताक तयार झाला आहे। तर आजची माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जीरा ताक बनवून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा। आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। धन्यवाद।